दरवर्षी जसा पावसाळा येतो तसंच दरवर्षी सायन पनवेल महामार्गावर खड्डे सुद्धा पडतात. हा महामार्ग राज्यात सर्वात जास्त वाहतूक असलेला म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर टोल वसुलीही याच महामार्गावर अनेक वर्षापासून निरंतर सुरू आहे. आपण पाहत आहात हे खड्ड्यांचं साम्राज्य. याबाबत अनेक वाहन चालक आणि प्रवाशांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. रिक्षा चालवायचा पॅसेंजर शिवाय घालतं काय. खड्ड्यामुळे गाड्यांचा मेंटेनन्स वाढतो, बॅलेन्स होतो, कधी कधी टायर पंक्चर होतात, खड्ड्यांमध्ये गिळे असतात. दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. काय करणार हे गव्हर्नमेंट काय करते काय समजत नाही. कुणी आले की आपलं काहीतरी करायचं म्हणून करायचं, पावसाळा आला की दुपुरगे एवढे खड्डे पडतात, गाड्या हे होतात. सिनियर सिटीजन असल्यामुळं पाठीच्या मणक्याचा पण त्रास होतो. मणक्याचा एवढा त्रास होतो की सकाळी उठायला कंबरपण धरते आणि खूप त्रास होतो खड्ड्यांचा. त्या खड्डे बुजवले पाहिजे प्रशासनाने एवढीच मागणी आमची. आणि कुठंतरी आम्हाला वयस्कर लोकांना त्रास होऊ नये खड्ड्यांचा, आणि प्रवास तर करायलाच लागतो कंबरचा. त्यामुळे त्रास नाही, त्रास कमी होईल एवढी कमती अशा. इसमें मौजूद है सायन पनवेल महामार्ग पे जो कि नवी मुंबई में स्थित है. आप देख सकते हैं यहाँ पे ट्रैफिक की काफ़ी समस्याएं सामने नज़र आ रही हैं, जिसका मेन कारण सड़क के गड्ढों का बताया जा रहा है. और आप देख सकते हैं कुछ सड़क पे जिस प्रकार के गड्ढे हैं, ट्रैफिक लगना आम बात है. और वही जगह कार करने वाले लोग कुछ अपने मरम्मत का कार्य भी कर रहे हैं. लेकिन अगर 2015 की अपेक्षा देखा जाए 2016 में, तो गड्ढों की तादाद ज़्यादा से ज़्यादा बढ़ती नज़र आ रही है. लेकिन सवाल वही एक जगह ये उठ रहा है कि 2015 की अपेक्षा 2016 की अपेक्षा गड्ढों में कुछ कमियां नहीं पाई गई हैं. अगर प्रशासन पे यही सवाल उठ रहा है कि प्रशासन इस पे नज़रअंदाज क्यों कर रही है. वीडियो जर्नलिस्ट मूसा के साथ पंकज बेनवंशी की रिपोर्ट, नवी मुंबई आवाज़, सायन पनवेल.